सर 1 जून पासून पाऊस सुरू झाला आणि आता आज 3 सप्टेंबरपर्यंत किती गोव्यात पाऊस पडला? यावेळी आपल्याकडे पाऊस म्हणजे 24चा मान्सून हा खरंच चॅलेंजिंग होता आपलं आणि यावेळी चांगलाच पाऊस आणि विक्रमी पाऊस झाला आहे आपण यावेळी म्हणू शकतो असं. जर तुम्ही जे म्हणताय की 1 जून ते आजच्या दिवसापर्यंत किती पाऊस पडला तर आजच्या दिवसापर्यंत 4022 mm पूर्ण गोव्यावरती पाऊस रेकॉर्ड झालेला आहे. जर त्याचा आपण किती पाऊस होणं अपेक्षित आहे हा जर आपण एक अंदाज घ्यायचं म्हटलं तर 2750 mm आसपास रेनफॉल होणं अपेक्षित होतं, पण आपल्याकडे रेकॉर्डेड झालं आहे जवळजवळ 4022 मग अशी म्हणलं तर आपलं म्हणजे जवळजवळ एक 35% आपण पुढं आहोत पावसाचं. आणि जसं मी मगाशी म्हटलं की जुलैचा पावसाचं जे कॉन्ट्रीब्युशन जास्त होतं आपल्या याच्यात आणि ऑगस्टमध्ये थोडाफार आपलं उघडीप होती आणि आता परत सप्टेंबरपासून परत पावसानं आपल्या इथं जोर धरलेला आहे. सो याचा एक टोटल एक सारांश जर बघितलं तर आपल्या इथं जवळजवळ एक विक्रमी आणि चांगला पाऊस झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. ओके सर, या म्हणजे पावसात कुठल्या भागात जास्त पाऊस पडला? भाग जरी असं म्हटलं तरी आपलं गोवा राज्य जरी छोटं जरी असलं तरी 2 जिल्ह्याच्या याच्यामध्ये सगळ्याच भागामध्ये सर्वदूर पाऊस पडलेला आहे. चांगला म्हणजे सगळीकडं म्हणजे आपण असंच म्हणूया की जवळजवळ विक्रमी पाऊस सगळ्याच ठिकाणी जे आपले मोजमाप यंत्र आहेत तिथं सगळीकडे पाऊस झालेला आहे. पर्टिक्युलरली जर हायलाईट करायचं म्हटलं तर वाळपोईमध्ये 5022 mm रेनफॉल मिळाले, तो एक इटसेल्फ एक विक्रमच आहे. आणि फॉलोड बाय सांकलेममध्ये आपल्या इथं जवळजवळ म्हणजे 4927 mm एवढा पाऊस पडलेला आहे. म्हणजे नॉर्थ आणि साऊथ म्हणजे दोन्हीकडं जर बघितलं तर चांगला म्हणजे टचिंग टू द 5000 फिगर आपण असं म्हणू शकतो. सर म्हणजे आता म्हणजे चतुर्थी आहे पुढे, तर पाऊस असेल का म्हणजे लोकांना पण ते जाणून घ्यायचं आहे. येस, पाऊस असेल मॅडम चतुर्थीमध्ये, कारण आता असं जर बघतोय आपण कालमध्ये वाळपोईमध्ये एक छोट्याशा भागामध्ये सुद्धा विक्रमी पाऊस झाला आणि सोबतच पूर्ण गोवा राज्यामध्ये पाऊस पडला होता आणि गेले 2-3 दिवसापासून आपल्याकडे क्लाउडी वेदर आहे. मेट्रोलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यू जर बघितलं तर जे ऑफशोअर स्टफ आहे तो सुद्धा ॲक्टिवेट आहे आणि सोबतच आपण पुढच्या 2 दिवसापासून पश्चिमी वारे जे आहात म्हणजे समुद्राकडनं येणारे वारे ते स्ट्रॉंग होत आहेत आणि त्यांचा प्रभाव पावसाचा कट आपल्या राज्यावरती होण्याची अपेक्षा आहे. सो पुढच्या 2 म्हणजे आजपासून ते पुढच्या 5 दिवसापर्यंत आपण काही म्हणजे एक तुरळक ठिकाणी आपण आयसोलेटेड हेवी पाऊस असं म्हणतोय आणि सर्वदूर वाईड स्प्रेड रेनफॉल असं पुढच्या 5 दिवसासाठी सांगतोय आणि कंटिन्यू पुढचे 5 दिवस असेल त्याच्यामध्ये चतुर्थी पण येते आहे म्हणजे याच्यात. सो चतुर्थीच्या याच्यात आपल्या इथं पाऊस असण्याचे म्हणजे इंटरमिनिएट रेनफॉल म्हणतो की पाऊस थांबणे येणे ही आपण त्याचा आपण अनुमान देत आहोत.